Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. The ribbon cutting of the National Highway. Thank you, sir. Package 2. Thank you, sir. A very big round of applause. Sir. एक मिनिट. हा एअरपोर्ट केला पण एअरपोर्टला जायला रस्ता नव्हता. हा रस्ता राज्य सरकारला करायची जबाबदारी होती. तर राज्य सरकारने पुन्हा हातवरती केले की एवढा मोठा रस्ता जवळपास 1300 कोटी रुपये लागतात त्याला. तर मी म्हटलं माझ्याकडे आला, मी त्याला एनएच जाहीर केलं आणि तोही रस्ता आज त्याचंही पण शुभारंभ भूमिपूजन झालं आणि त्याच्याही कामाला सुरुवात झाली. की गोव्याच्या विकासामध्ये जेवढी काही कामं होती ती सगळी पूर्ण झाली. मी काही ती वाचतही नाही कारण आपल्याला सगळ्यांना ते दिसणार आहे. याच्यामध्ये खांडेपार नदीवर 300 करोड रुपयाचा पूल झाला. 4 लेन रायबंदर पास 300 कोटीचा झाला. पणजीपासून कर्नाटकपर्यंत जवळपास 7,000 कोटी रुपयाचं 62 किलोमीटर 4 लेन काम निर्माण कार्य 2022 मध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे कर्नाटक बॉर्डरपर्यंत जाता येईल.